साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। आम्ही सावंतवाडी शहरामध्ये ग्रोबिग टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून मल्टीनॅशनल ज्या भारतातल्या कंपन्या आहेत, विविध मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, त्यांचं आउटसोर्सिंगचं काम हे गेल्या 2 वर्षापासून आपण सुरू केलं। प्रथमतः आपण 10 सीटपासून हे काम चालू केलं होतं। आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 160 मुलांना, म्हणजे त्याच्यात 50% वाटा हा सावंतवाडी तालुक्याचा आहे आणि 160 मुलांपर्यंत आपण आज पोचलो आहे। आणि भविष्यातल्या काळामध्ये आणखीन म्हणजे मल्टीनॅशनल 2 ब्रँड मोठे जे बँकिंग सेक्टरशी निगडीत आहेत ते आपल्या सावंतवाडीमध्ये येण्याच्या मार्गावर आहेत आणि आम्हाला त्यांना मान्यता मिळाली आहे। आणि त्यात 250 नवीन मुलांना प्रोसेसमध्ये आपण नोकरी देण्याचा आपले प्रयत्न चालू आहेत। हे काम करत असताना तुम्हाला माहिती आहे की बरेच अडथळे येत असतात, पण आपण सगळे स्थानिक आहोत, मी असेल नाही तर सुशांत पास्ते असेल, आपण ह्यांना सगळ्यांना फेस करून कुठेतरी स्थानिक मुलांना, म्हणजे जर बघायला गेलं की कोरोनानंतर मोठ्या प्रमाणात मुलांची आत्महत्या जे आम्हीच पेपरमध्ये वाचतो आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपण जर याच्यावर नाही तोडगा काढला तर कोण काम करेल, या दृष्टीने आम्ही सगळे बसलो आणि ते ठरवलं की कुठेतरी आपण लोकांना इथे रोजगार उपलब्ध करून द्यावा। आणि त्यानंतर आम्ही छोटंसं ग्रोबिग टेक्नॉलॉजी माध्यमातून एक कंपनी स्थापन केली आणि आज आम्ही 160 मुलांपर्यंत पोचलो। आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा म्हणजे 2 वर्षामध्ये आपल्या 1000 मुलांना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रोजगार देण्याचं आपलं ध्येय आहे आणि नक्कीच ते आपलं पूर्ण होईल। या दृष्टीने आपण जे मल्टीनॅशनल ब्रँड मुंबई, पुणे, दिल्ली म्हणजे मेट्रो सिटीमध्ये काम करत होते ते सावंतवाडीमध्ये आपण आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याचा सर्वांचा पाठबळ, काही लोक असतात विरोध करण्यासाठी, पण त्याचं मिळत आहे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न चालू केले। आणि त्याच आज ही प्रेस घेण्याचं कारण म्हणजे काय आहे की आपल्याला अचानक एक 50 सीटचं अप्रुव्हल मिळालं, म्हणजे बजाजचं, आणि आपल्याकडे जागा म्हणजे इमर्जन्सी बेसवर आपण हे केलं की आपल्याला जागा पाहिजे सावंतवाडीमध्ये आणि ती शहरापासून जवळ, म्हणजे कसं आपल्याकडे आज आहेत ती सगळी खेडोपाड्यातनं मुलं येतात आणि जी मुलं येताना त्यांना वाहतुकीची व्यवस्था व्हावी। म्हणजे जर शहराच्या बाहेर गेलो, आमच्या कोलगावमध्ये जो आमचं मोठं आमचे जमिनी आहेत, आमचे मोठे मोठे रूम आहे, जागेसह बांधलेले आहेत, पण कोलगावमध्ये ते फ्लेक्झिबिलिटी म्हणजे मुलांना जे 70% मुली आमच्याकडे काम करतात त्यांना येण्या जाण्यासाठी जी एसटीची वाहतूक असेल, काय असेल, इतर सुखसुविधा असतील, तर शहरामध्ये झालं तर त्याचा फायदा होईल। त्याच्याने आम्हाला गेल्या महिन्यात अप्रूव्ह मिळालं। त्यानंतर आम्हाला असं निदर्शन आलं की नगरपालिकेची एक जागा म्हणजे आहे, एक आपल्याला ते केंद्र पाहिजे होतं। त्यासाठी आपण तेव्हा प्रभारी नगराध्यक्ष म्हणून अनिल निरोडेकर साहेब हे तिथे होते। आम्ही काय केलं, एक पत्र केलं की ग्रोबिग टेक्नॉलॉजी माध्यमातून आपण असं स्वयंरोजगार म्हणजे हे रोजगार देण्याचं काम, आणि आपलं मेन धोरण काय आहे की ह्या मुलांनी जर समजा मल्टीनॅशनल कंपनीवर काम केलं आणि यांना एक्सपिरियन्स मिळाला तर भविष्यातलं येणारं, आपण आता फ्रेशरनं घेतो, म्हणजे सगळे जे आहेत ते फ्रेशर आहेत, म्हणजे जी मुलं 10वी 12वी 15वी पास झाल्यानंतर जर त्यांना सर्टिफिकेट मिळालं तर भविष्यात येणाऱ्या काळामध्ये ते ह्या मल्टीनॅशनल कंपनीचा फायदा घेऊन कुठेतरी मोठ्या पदावर इतर राज्यामध्ये, इतर देशामध्ये सुद्धा जाऊ शकतात। आणि आपल्या आजपर्यंत जर बघायला गेलं तर 15-16 मुलं मोठ्या मोठ्या जॉबवर गेली, म्हणजे ह्या त्यांना 1-1 वर्ष 1.5 वर्ष एक्सपिरियन्स मिळाल्यानंतर त्या एक्सपिरियन्सच्या जीवावरती मोठं जॉब मिळू शकतो। म्हणजे हे आपलं एक सामाजिक कार्यच जर बघायला गेलं तर सामाजिक कार्यच आहे आणि ह्याला सगळ्यांचा पाठपुरावाची गरज होती। निरोडकर साहेब खुश झाले आणि ते म्हणत लगेच त्यांनी शेरा मारला की यांना कमीत कमी भाड्यावर न तर विनामूल्य जागा उपलब्ध करून देण्यात यावी। त्यानंतर 2-4 दिवसात नगराध्यक्ष विराजमान झाल्या, त्यांनी हे पत्र बघितल्यानंतर त्यांचा इगो जाळवला आणि आम्हाला बोलून घेतलं आणि त्यांचं अपेक्षा वाढत गेली। म्हणजे ती साहेब असं म्हणजे एक सांगतो की अमेरिकेमध्ये भाडं नाही आहे, 200 स्क्वेअर फीट जागा, 200 स्क्वेअर फीट 200 स्क्वेअर फीट जागा, आज उद्याच मी सकाळी तुम्हाला घेऊन जाऊ शकतो। 200 स्क्वेअर फीट जागेसाठी त्यांनी 1,80,000ची आमच्याकडे मागणी केली, ते 15 दिवसासाठी, म्हणजे 3,60,000 एका महिन्याचं भाडं आमच्याकडे केलं। आणि काय आलं, आपल्याकडे दुसरा पर्याय नव्हता, आम्ही बार्गेनिंग केलं, मॅडम म्हटलं काहीतरी हे करा। त्याच्यानंतर तिने असं केलं की म्हणजे त्यांचं वागणंच तसं आहे की ते समजतात स्वतः सावंतवाडी पुरं शहर त्यांनी विकतच घेतलं आहे असं त्यांची वागणूक होती। तरी पण म्हटलं मरू दे, आपण आपल्यासो आज कसं 60 मुलांचा विषय होता, त्याच्यामुळे आम्ही नमतं घेतलं
आणि नंतर हे 50 रुपये भाडं आणि 9,000 रुपये GST, एकूण 60,000 रुपये आम्ही भरलं 15 दिवसासाठी. हे आजच्या घडीला हे अमेरिकेमध्ये भाडं आहे. ते भारतामध्ये ते वाटतं बाहेर फिरून आल्यामुळे त्यांना वाटतं की अमेरिकेचं भाडं सावंतवाडी शहरात घेऊ. आम्ही त्यांना सांगितलं मॅडम आमची मुलं गरीब आहेत. तर बघायला गेलं हे आता हे बंद ठेवलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आता मुलं अशा पद्धतीने काम करतात. आता जॉब संपला आहे म्हणजे ड्युटी संपली तरी पण मुलं बघा 70% आपल्याकडे मुली आहेत. आणि आमचं सकाळी 9 ते संध्याकाळी 6 मेन शिफ्ट असते आणि नंतर जी 10 वाजेपर्यंत चालते त्याच्यात 20% मुलं राहतात. म्हणजे अलग अलग शिफ्टमध्ये काम असतं. तर अशा पद्धतीने आपलं काम चालतं. पण त्यांनी 59,000 भरले. आपण काय म्हटलं मरून द्या असून दे काय हे नाही. हाच काय आलं आपल्या. त्याच्यानंतर आपलं सेंटर चालू आलं. आता मुलं ती कुठेतरी काम करतील म्हणजे काय. आपण सेंटर चालू केल्यानंतर आम्ही सगळे कम्प्युटर आमचे बसवले. 60 लाख रुपयाचं सेटअप आम्ही तिथे म्हणजे हे केलं. फक्त त्यांचं फर्निचर होतं, PC होत्या. आणि आज मॅडमनी विजिट केलं आणि तिथलं आमचा फोन आला की असं असं मॅडम तिथे आले आहेत. आता आम्ही डायरेक्टर असल्यामुळे आम्हाला जावंच लागलं. सुशांत बाहेर होता, मी तिथे गेल्यानंतर मॅडमचा काहीतरी तोरा होता. म्हणजे मॅडम अचानक भडकायलाच लागल्या. म्हणजे हे कसं वापरता, मुलं टॉयलेटमध्ये गेली, हे टॉयलेट कसं वापरता. अरे 60 मुलं तुमचं काम, तुमच्या टॉयलेटमध्ये जाणार नाही तर घरी जाऊन येतील. त्यांचा सध्या लक्ष हा फक्त टक्केवारीवर आहे. आणि कुठेतरी टक्केवारी आमच्याकडनं ती कंपनीकडनं टक्केवारी वसूल करण्याच्या नादात ती मागे सो आम्हाला त्यांनी बरंच दाबलं. म्हणजे इथे या, तिथे या, इथे भेटा, युवराजांना भेटा, तिथे भेटा. आम्ही काय स्थानिक असल्यामुळे आणि आम्ही ह्याच्यासाठी जीवाचं रान केलं आहे. हे ज्या निवडणुकी उभ्या होत्या, मी लोकांच्या दारोदारी फिरलो. ते लोक आम्हाला विचारायचे ह्यांच्या राजवाड्यात मुजरा करायला आपल्याला जावं लागेल. ते आम्ही लोकांना सांगायचो नाही त्याबाबत तशा नाही आहेत. पहिल्या असं होतं पण आता नाही आहे. पण आजच्या घडीला आम्हाला अनुभव यायला लागला. म्हणजे आम्ही लोकांचे पाय धरले आणि आजच्या घडीला हे अशा पद्धतीचं वागणूक मिळत असेल. सावंतवाडी शहराची सगळा सत्यानाश करण्याचं काम हे नगराध्यक्षाने केलं आहे. आजच्या घडीला जे रस्ते खोदून आम्ही लोकप्रतिनिधी आहोत ना, रस्ते खोदून घातले. किती टक्के कमिशन आहे यांच्यामध्ये. कुठे कुठे कमिशन तुम्ही मागता, कुठे कुठे काय करता. हां काय काय तुमचं चालू आहे. कुठे बोलून घेता, कसं कसं. आमच्याकडे सगळे व्हिडिओ क्लिप आहेत. हां आमचं सगळं म्हणजे आमच्याकडे डेटा आहे ना यांचा. हो तुम्ही सावंतवाडी शहराचा जो आज पाईपलाईन चालू आहे, खरं म्हणजे तुम्ही पाईपलाईन ही बंद केली पाहिजे होती. पावसा तोंडापर्यंत रस्ते खोदून घालता. किती अपघात होण्याची शक्यता आहे. किती लोकांचे आज गैरसोय होते. बाकीचे ह्याचं चालू आहे, कुठलं गॅस लाईन चालू आहे. हो निरोडके साहेबांनी हे मार्चमध्ये दिलं होतं की आता काम थांबवा, आता तुम्ही पॅचअपचं काम घ्या म्हणून. तरी आजपर्यंत जूनच्या ह्याच्यापर्यंत ते काम चालू आहे. आणि ह्याचा सर्वसामान्य लोक त्रास होतोय. फुटपाथचं काम ह्यांच्या याच्यावर लक्ष नाही आहे. आणि एखादं केंद्र तुम्ही जर लोकांना रोजगार देत असतील तर ते थांबवण्याचं काम तुम्ही जे करत आहात ते खरंच एक शोकांतिका आहे. शहरातली आमच्याकडे 50% मुलं आहेत, सावंतवाडी शहरातली आहेत. खरं म्हणजे नगरपालिकेने आम्हाला सहकार्य केलं पाहिजे होतं. पण अशा पद्धतीने हे सहकार्य न करता ह्या आपल्याला जे दाबण्याचं काम. आणि त्यांनी सांगून गेले की लॉक मारून टाकते. मी सांगितलं मी तिथे बसणार, आमची 60 मुलं बसणार, तुम्ही लॉक मारून दाखवा. जर एखादी कंपनीचे 60 मुलं आतमध्ये असतील आणि मॅडम जर सांगत असतील की तुम्ही लॉक मारून ठेवा, कर्मचारी तिथे लॉक मारलेले असतील तर खरंच एक शोकांतिका. म्हणजे आमच्यासारखे जर कोणतरी रोजगार देण्याचं काम करत असतील तर ह्यांना दाबण्याचं काम ही जी नगराध्यक्ष करत आहे. आणि आम्ही कुठली चिनीबेरी काय ह्यांना देणार नाही. बाकीचे ठेकेदार देतेच असतील पण आम्ही कुठलीही चिरीमेरीचा 1 रुपया ह्यांना देणार नाही. तुम्ही कायदेशीर आमच्यावर कारवाई करा. आणि त्याच सेंटरमध्ये गेल्या 6 वर्षापासून मुंबई युनिव्हर्सिटीचं केंद्र चालू आहे. त्याच्याकडे 1 रुपया हे वसूल करत नाही. त्यांच्याकडे 1000 स्क्वेअर फीट जागा आहे, त्यांच्याकडे 1 रुपया भाडं घेत नाही. आणि आमचं 200 स्क्वेअर फीटसाठी आमच्याकडे 59,000 रुपये भाडं. हे तुम्ही सावंतवाडीमध्ये कुठे चालू आहे. देशामध्ये नसेल भाडं. पण एखाद्या त्रास देण्याचं काम ही नगराध्यक्ष करत आहे. आणि ह्या उन्मत्तपणा हा देव पाटेकर असेल, उपरलकर असेल, हे नक्कीच सहन करून घेणार नाही. ह्याच तुम्हाला सांगतो. हे पैसे ठेकेदारांकडून पैसे मागून घेतात. आमच्याकडे ऑडिओ क्लिप आहेत ना, माझ्याकडे सगळे आहेत. सगळं भांडाफोड करेन मी. म्हणजे ह्यांच्या जे आहेत ना हे त्यांचे हे बघा. आता हे ऐका. अशा पद्धतीने आमच्याकडनं पैसे जर काढायचे असतील ही त्यांची कीप आहे. हे बघा हे कमिशन मागतात टक्केवारी.
आवाज जरा हॅलो. हां हॅलो बोला सर. हे बघ, अशा पद्धतीने ही क्लिप नाही करतो, तुम्हाला पाठवतो. आणि हे क्लिप काय म्हणून करतात माहिती आहे, आपण इलेक्शनला पैसा खर्च केला म्हणून की आपल्याला आपण नगरपालिकेने जेव्हा पत्र दिलं तेव्हा त्यांनी आमच्या 59,000 भरून गेलं, आपल्या 15 दिवसाची परमिशन दिली. नंतर आम्ही त्यांना पत्र दिले की कायमस्वरूपी आपल्याला जागा उपलब्ध करून मिळेल का. त्यांनी ठरावसा ठेवला आहे, 17 तारखेला त्यांची जीबी आहे. त्या 17 तारखेच्या ठरावामध्ये तो आज नमूद आहे की आमच्या कंपनीने मागणी केली आहे ती. उलट ह्यांनी फुकट आपल्याला द्यायला पाहिजे होती, पण ह्यांनी ती न देता आपल्याकडे 59,000 रुपये भाडं वसूल केलं. ते बाळासाहेब ठाकरे प्रबोधिनी ही जी जागा आहे पहिला मजला पण ती जागा त्या ह्याच्याकडे आहे ना, आपल्या मुंबई युनिव्हर्सिटीकडे काय होतं, त्याच्यात 2 रूम खाली होत्या. युनिव्हर्सिटीकडे 3 रूम होत्या आणि 2 रूम खाली होत्या. पण युनिव्हर्सिटी 5 रूम वापरायची. आम्ही काय सांगितलं, आपल्याला 2 रूम द्या त्याच्यातले. तर ह्याने मॅडमने भाडं 3,60,000 सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं आम्हाला एकच रूम पुढे झाला. 200 स्क्वेअर फूटसाठी 59,000 रुपये करून घेतले. आम्ही सांगितलं आम्ही रोजगार उपलब्ध करून देतो, मुलांना ट्रेनिंग देतो. आणि आम्ही सुद्धा ह्याच्याबद्दल आपण नॅशनल जे ह्याचे चालू आहे रोजगार मिशन, त्यामध्ये आपण रजिस्टर केलं आहे. आणि त्यानंतर जे स्किल इंडियामध्ये आहे त्यामार्फत आपण त्यांना स्किल इंडियामार्फत ट्रेनिंग देतो. आपली कंपनी रजिस्टर आहे स्किल इंडियामार्फत, आणि त्यामार्फत आपण त्यांना रोजगार देतो. म्हणजे ह्या जर स्किल इंडियामध्ये असेल तर त्यांनी फुकट उपलब्ध करून दिलं पाहिजे होतं. पण हे आता तरी पण आमच्याकडनं पैसे घेतात. आता रस्त्याचा विषय, हे लोकांकडनं पैसे मागून घेतात की आपण इलेक्शनला खर्च केला. हे पाटेकर स्थळात राहतात. आता जो ह्यांनी पाटेकर स्थळामध्ये नारळ ठेवावा की ह्यांच्यासाठी कोणी पैसे खर्च केले. 1 रुपया ह्यांनी स्वतः खर्च केला नाहीये, लोकांनी खर्च केला. आज त्यांना ते विचारच नाहीये. ज्यांच्या खालं त्यांच्यावरच गायचं काम हे यांचं करत आहे. आणि आम्ही ह्यांच्यासाठी फिरलोय, लोकांच्या हातापाया पडलोय म्हणून निवडून आले. आणि अशा पद्धतीने चालत असेल तर उद्यापासून आपण स्पॉट संचालन करणार आहोत. प्रत्येक कामं जिथे चालू आहे तिथे भ्रष्टाचार चालू आहे. जिथे यांची टक्केवारी घेऊन यांनी कामं बोगस चालू केली आहेत, त्या सगळ्या कामावर मी लोकप्रतिनिधी म्हणून उद्या पण सावंतवाडीत फिरणार आहे. जेवढे यांनी भाड्याला जे द्यायची जागा चालू आहे सगळ्यांना तुम्ही भाडं लावा ना 60,000 रुपये. हां, फुकट तुमच्या पुढून बिल्डिंग आहे, कोण घेत नाही. आणि तुम्ही एखादी जर कंपनी स्थानिक लेवल जर मुलं पुढे येऊन जर स्थानिक मुलांना काम करत असतील तर तुम्ही त्यांच्याकडे 60,000 हुकुमशाहीमध्ये दादागिरी करता आणि दादागिरीची भाषा बोलता. लोकप्रतिनिधी आहे, तुमचे कर्मचारी तुमचे घरगडी नाही आहेत. कर्मचाऱ्यांसह अशी वागणूक मिळते की ह्यांचे राजवाड्यात काम केल्यासारखे घरगडी वावरून घेतात. कर्मचारी यांच्या राजवाड्यात काम करतात. हे नगरपालिकेचे कर्मचारी, तुमच्या राजवाड्यात साफसफाई करण्यासाठी कर्मचारी, नगरपालिकेचे कर्मचारी तुम्ही कसं काय वापरू शकता. आमच्याकडे सगळी यांची हिस्ट्री आहे, यांचे सगळे ऑडिओ व्हिडिओ यांचे सगळे मोठेपणा माझ्याकडे आहे. हे जर आमच्या नादी लागले तर नक्कीच मी यांचं भाडाफोड केलं ठेवणार नाही. यांच्याकडे किती कोणाकडे कमिशन मागितलं, किती लाख कमिशन कोणाकडून घेतलंय. नाही पण यांच्यासाठी पैसे तुम्ही म्हणता निवडणुकीत यांच्यासाठी कोणी पैसे नाही, त्यांनी उपरोल पाटेकरमध्ये येऊन सांगावं कोणी केला. असे असतील कोणीतरी खर्च केला असता, पण हे स्वतः ह्यांनी खर्च केला नाहीये जो हे आज वसूल करतायत लोकांकडून. आणि आज सावंतवाडीतल्या जनतेला मरण यातना देण्याचं काम ह्यांच्यानी केलं आहे, घराण्याने केलं आहे. आज हॉस्पिटलची जागा कशाला देत नाही. हां, हॉस्पिटलमुळे किती लोकांचा मृत्यू झाला, आजपर्यंत त्यांचा मृत्यू झाला. त्याला सगळे सर्वस्वी जबाबदारी आहेत. ह्यांच्या जमिनीवर जमिनी जरी दिल्या असतात तर राजाच्या घराण्याने दिल्या, ह्यांचा त्याच्याशी काही संबंध नाही. पण ह्यांना त्याच्यात 12 कोटी 15 कोटी जमिनीचं व्हॅल्युएशन पाहिजे. ह्यांना इतर जमिनी ह्यांच्या सोडून पाहिजे. त्याच्यामुळे हे हॉस्पिटलला जागा देत नाही. आणि हॉस्पिटलच्या जेवढे मेले आहेत, उद्या जर भविष्यात ह्यांचं मेलं तर आपण नगराध्यक्ष वकील देऊन नगरपालिकेविरुद्ध आपण नक्कीच ह्याच्यावर कारवाई करू. ज्या नगराध्यक्ष आहेत त्याच जमीन जर देत नसतील तर सर्वसामान्य सावंतवाडीला काय न्याय देतील. आणि आज सर्वसामान्य सावंतवाडी जायला घाबरतो, त्यांना वागणूक मिळते. ते नक्कीच एका आपल्या राजवाड्यामध्ये जसे मुजरा करायला लागतं तशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांना मुजरा करावा लागतो. आणि यांची हुकुमशाही नक्कीच आपण खपवून घेणार नाही. विरोधी असेल ना तर हे नगर सगळ्यांना भेटलो आणि सगळ्यांना प्रपोजल आवडला होता. पण ह्यांनी आपल्या हातापायी खाली सभागृहात मिटिंग आता पुरा 18 तारखेला आहे ना, 17 तारखेला मिटिंग आहे ना, त्यात ठराव ठेवलेला आहे. पण ह्यांनी तोपर्यंत पैसे भरून घेतले ना माझ्याकडनं. 17 तारखेला मिटिंग काय मध्ये आचार्य असल्यामुळे जरा मिटिंग पुढे गेली आणि 17 तारखेला मिटिंग आहे. आणि मिटिंग असल्यामुळे मिटिंगमध्ये ठराव ठेवलेला आहे आपला विषयचा कंपनीचा. पण नगर अध्यक्ष फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी असं रागायचा काही संबंध नाही आणि त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही. पण माझा जन्मच हा सावंतवाडीत झालेला आहे. सावंतवाडीत आपण बघतो जी सावंतवाडी संस्कृती होती ती सगळं बिघडवण्याचं काम ह्या नवीन नगराध्यक्षाने केलं आहे. ह्या ज्या वावरतात ह्या अमेरिकेसारख्या इथे वावरायला बघतात, ज्या ट्रम्प वावरतोय तशा पद्धतीने इथे वावरण्याचं ह्यांचं काम आहे. आणि नक्कीच ह्यांना सावंतवाडीची जनता भविष्यात येणाऱ्या काळात ह्यांना नक्कीच जागा दाखवेल. आणि जर असंच वावरत राहिले तर नक्की या जनतेचा उद्रेक म्हणजे ते जे इंग्लिश मारून दाखवतात त्याच्यापेक्षा इंग्लिश आम्ही 4 पानं जास्त शिकलोय. पण आपल्याला ते हे नाही आहे, म्हणजे त्यांना वाटतं का आपणच इंग्लिश बोलतो
ती इंग्लिश पेक्षा आपण त्याची वरची लँग्वेज बोलू शकतो. आमची मालवणी आहे ना ती इंग्लिश पेक्षा मोठी आहे. ते मालवणी जर आपण ह्या केलं ह्यानं बोलताच मराठी येत नाही तरी लोकांना आम्ही सांगितलं आम्ही लोकांसाठी चप्पल आमची झिजवली आणि अशा पद्धतीची वागणूक असेल तर पैसे मागतात वगैरे असं टक्केवारी मागतात तुम्ही म्हणता ना, असे किती पुरावे आहेत तुमच्या? आमच्याकडे असे 25 क्लिप आहेत माझ्याकडे आणि व्हिडिओ सुद्धा आहेत माझ्याकडे. नक्कीच येणार आहे जर त्यांनी हे केलं. आता तुम्हाला एक ऐकून दाखवलं, भविष्यात मी सगळे दाखवेन. व्हिडिओ सुद्धा आहेत माझ्याकडे, कुठे कुठे कोणी कसे कसे मागतात ते. कॅबिनमध्ये एंटी चेंबरमध्ये कोण बसतो, कुठे चेंबरमध्ये कोण बसतो, राजवाड्यात कुठे बोलून घेतात. आम्ही सर राजवाड्याचे पाईक आहोत. आम्ही सदैव पाटेकरला मानतो. नाही मग असेल तर त्यांनी उद्या सकाळी 10 वाजता मी यायला तयार आहे. त्यांनी सकाळी हे करावं, सगळे आरोप माझे खोटे आहेत तर सकाळी यावं पाटेकरमध्ये. हे पैसे जी टक्केवारी मागतात ती स्वतः नगराध्यक्ष मागतात की नाही, त्यांचे आहेतच ना, घरातले माणूस आहेत तेच मागताय. आमचं कोणते वैयक्तिक ठिकाण आहे. पण हे आम्हाला त्रास देण्याचं काम केल्यामुळे मला नक्कीच हे करावं लागलं. मी जर मला पुढे जर परत त्रास झाला, मी स्थानिक आहे, मी कुठे बाहेरनं आलो नाही आहे, तर सगळे व्हिडिओ सगळे शहरभर मी होर्डिंग लावून हे करणार. पण एखाद्या कंपनीचं कुठं कार्यालय जर घालायचं झालं, मी समजा एखाद्या कंपनी, तर त्यांनी एखाद्या फॉर्मॅलिटीनुसार जर रेट सांगितला असेल तर त्याला काय म्हणणार तुम्ही सांगा? व्यावसायिक दर सांगितलं असेल तर आम्ही भरायला तयार आहोत ना. पण अमेरिकेचा रेट जर भारतात सावंतवाडी देऊन सांगत असतील, तुम्ही सांगा 200 स्क्वेअर, मी म्हणून सांगितलं, मी मॅडमना ते सांगितलं, मॅडम मी काय करतो, तुम्ही माझी पावती करू नका, मी तुम्हाला पत्र देतो, तुम्ही ह्याचं व्हॅल्युएशन करून घ्या. कसं असतं, एखादी प्रॉपर्टी नगरपालिका देते, त्याची व्हॅल्युएशन करून ती टाउन प्लॅनिंगमध्ये करून घ्यायची असते आणि ते व्हॅल्युएशन झाल्यानंतर त्याचा किती दर आकारावा हे ठरलेलं असतं. हे आपलं दर ठरवतात ना, आपलं दर 60,000 रुपये. म्हणजे ते पैसे नाही भरायचे, ह्यांची इंटेन्शन असेल पैसे जास्त सांगायचे, ते नाही भरायचे, ह्यांना पैसे द्यायला तर कमी करून देतील, अशीच त्यांची इंटेन्शन. पण आम्ही कधी 2 नंबर धंदा केला नाही आणि भविष्यात करणार नाही. आणि आम्ही कोणाला 1 रुपये देणार, त्याच्या आमचा टाटा वर्ग आहे. शासनाला पैसे गेले तरी चालतील पण कोणाला 1 रुपये द्यायचा नाही. त्या नगराध्यक्षा ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या आहेत आणि जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते तुमच्या जवळचे असल्याचं निवडणुकीत आम्ही बघितलेलं. त्यामुळे त्यांचं लक्ष तुम्ही वेधणार का या संदर्भात? कारण नक्कीच हा रोजगाराचा प्रश्न आहे. नक्कीच मी सगळ्यांचा प्रश्न ह्यांच्या विरुद्ध लक्ष वेधणार आहे, सगळ्यांना निवेदन देणार आहे की अशा पद्धतीने मी 1 महिना गप्प राहिलो. एवढी हॅरेसमेंट करणं आणि सर्वसामान्य स्थानिक लोकांना हॅरेसमेंट करणं आणि लॉक मारणं, 60 विद्यार्थी आतमध्ये असताना लॉक मारणं सांगणं. आज त्यांनी लॉक मारलं का? मारायला दिलं नाही. मी कर्मचारी सांगितलं तुम्ही लॉक मारा, लॉक जर नाही तोडलं तर मी बघतो काय ते. मी काय बाहेरनं आलो नाही. 60 मुलं आतमध्ये असताना तुम्ही लॉक मारायची भाषा करता आणि सगळी स्थानिक मुलं आणि त्यातली 80% मुलं लेडीज. नाही, याच्यापूर्वी सुद्धा तिथे एक कंपनी होती, त्यांनी युवकांना रोजगार दिला होता काय. त्याच्यानंतर असा डिस्प्यूट झाला आणि त्याच्यानंतर त्या युवकांनी ती कंपनी पगार देत नाही, आंदोलन केलं होतं. आता कसं आहे माहिती आहे, लोक अलग 100 कंपनीचं काम करतात, 100 कंपनीचं काम. आम्ही जे काम करतोय, आम्हाला एक सांगा, आता बघा ती एक कुठली ते व्हॅलिनियम कंपनी आहे, तिचा ओनर आहे बाहेरचा आणि सगळ्यात बाहेरचा, आम्ही स्थानिक आहोत. ती कंपनी त्याला पोट ठेकेदार ते युनिव्हर्सिटी आणि त्याला आणि पोट ठेकेदार तुम्ही. नाही, आपण डायरेक्ट नगरपालिकेत, आमची अलग कंपनी आहे. कंपनी अलगच आहे, युनिव्हर्सिटी अलगच आहे, व्हेरिनियम अलगच आहे. पण एकाच इमारतीत तिघांना त्यांनी हे दिलं ना. व्हेरिनियम पळून गेली आहे वाटतं, काय माहित नाही. युनिव्हर्सिटी तिथे आहे, युनिव्हर्सिटी आहे, त्यांचा आहे, करार आहे ना, करार आहे. रद्द केला पालिकेने मागेच